नवनवीन दर्जेदार उत्कृष्ट कीर्तनांचा लाभ घेण्यासाठी आताच सबस्क्राईब करा वारकरी कीर्तन विश्व. दृढ निश्चयी राहणं. तुगा म्हणे हेची आश्रमाचे तुगा म्हणे हेची आश्रमाचे तुगा म्हणे
उत्तम भोगिल उत्तम भोगिल उत्तम
तुका म्हणे हेचे आश्रमाचे फळ परमपद अशा पद्धतीची वृत्ती जर अंगीकारता आली तर उत्तमची गती तो एक पावेल उत्तम भोगील जीव खाणे. आता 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 आधमातल्या आधमात अरे बापरे यानं तर रेकॉर्ड तोडला सगळ्याचा. 11 वाजून 11 मिनिटं झाले म्हणून राहिला. तुला अर्जंट आहे बाळा जाय असं. बाबाचं कीर्तन तिकडं असल्यामुळं तिकडची काही मंडळी कीर्तन ऐकून इकडे येणार आहे म्हणून बळीराम दादाने आजच्या वेळेत फेरबदल केला होता. कीर्तन उशिराने सुरू करावं अशा सूचना दिल्या होत्या. आता आधमातल्या आधम योनीमध्ये जर जावं लागलं तर याचा तर्क काय काढायचा. बैल होऊन जन्माला आला आता का मागच्या जन्मात कर्ज घेतलं आणि फेडलंच नाही. ज्याच्याकडून घेतलं त्याच्या घरी बैल बनून गेला. त्याच्याकडून जेवढं कर्ज घेतलं ते कर्ज फेडलं फिटलं. देवाने लगेच त्याला इकाची बुद्धी दिली. इक रे याला इकला घेतला दुसऱ्याने इकत. त्याचं बाकी होतं. त्याचं फेडत फेडत आलं फिटलं. देवाने पुन्हा बुद्धी दिली इकला. तिसऱ्याच्या घरी गेला. त्याचं कर्ज जरा जास्त होतं. म्हातारपणा लोक त्याच्या घरात राहिला. फिटलं कर्ज मेला. ते कर्ज फेडेल नव्हतं म्हणून देवानं त्याला आधम योनीमध्ये घातलं. म्हणजे उत्तम जीव खानी तो पचला नाही. उत्तमची गती तो एक पावेल. कोण एक पराविया नारी माऊली समान. कोण एक पर उपकारणिनी परनिंदा. माय बहिणी या ज्या स्त्रिया आहेत सदा ह्या माय बहिणीसारख्या जो गणित गमतो किंवा त्यांना समजतो असा परक्या नारीला माऊलीसारखं जो समजतो असा उत्तमची गती तो एक पावेल. अजून कोण अजून कोण भूतदया पशु गायीचे पाळन. अजून काय तान्हिल्या जीवन वना माझे सर्वांप्रती दयेचा भाव ठेवल. मुक्या जनावरांप्रती प्रक्षुभक भावना न ठेवता त्यांच्याप्रती सुद्धा दयेचा भाव अंगीकारल. आणि भूखे को रोटी और प्यासे को पानी बोलो बाबा बर्फानी. चलो अमरनाथ अमरनाथ हा बर्फानी म्हणजे अमरनाथ. अशी भावना जो ठेवल उत्तमची गती तो एक पावल. आणि शेवटी शांतिरूपी नव्हे कोणाचं वाईट. कधीही कोणाचं मनानं वाईट चिंतणार नाही. आणि असं निरपेक्ष जीवन जगत जगत वाढवी महत्व वडिलाचे उत्तमची गती तो एक पावे उत्तम भोगील जोखाने. संपलं कीर्तन. झालेली सेवा सद्गुरुरायांच्या चरणी आनंदेश्वर महादेवांच्या चरणी. गुरुवर्य दत्तात्रय बाबा महाराज माळवंडीकर, गुरुवर्य भगीरथ बापू महाराज नाथापूरकर, गुरुवर्य गिरी गुरुजी भोकरदन महापुरुषांना समर्पित करतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व महाराज मंडळी ज्यांची